मी आहे करिश्मा बलदेव मेश्राम, क्राफ्ट इन्स्ट्रक्टर इलेक्ट्रोमेकॅनिक्सची। मी डॉक्टर आनंदीबाई जोशी गव्हर्नमेंट ITI अकोला इथे काम करते। आज आपला टॉपिक आहे क्रिम्पिंग टूल। क्रिम्पिंग टूल एक असा टूल आहे ज्याने आपण कनेक्टर्स जे आहे ते केबल्सला कनेक्ट करू शकतो, ज्यामुळे आपण केबल्स क्रिम्प करू शकतो। ही आहे क्रिम्पिंग टूलची डायग्राम, ज्यामध्ये आहेत हे दोन हँडल्स, जॉ आणि डाय। डाय जे आहे ते वेगवेगळ्या शेप्समध्ये येतात, ज्या जशा कनेक्टर असेल त्यानुसार आपण तसं क्रिम्पिंग टूल यूज करतो। हे आहेत क्रिम्पिंग टूल्सचे टाईप, ज्यामध्ये आज आपण शिकणार आहोत मॉड्युलर क्रिम्पिंग टूल। मॉड्युलर क्रिम्पिंग टूल हा नॉर्मली RJ45 और RJ11 या कनेक्टर क्रिम्पिंग करायला यूज करतात। त्यामध्ये हे जे RJ45 जे क्रिम्पिंग आपलं हे कनेक्टर्स आहेत ते नॉर्मली लॅन केबल किंवा RJ45 केबल्स और इथरनेट केबल या केबल्सला कनेक्ट करायसाठी आपण यूज करतो। आज आपण क्रिम्पिंग कसे करायचं ते शिकणार आहोत RJ45चे। आता आपण केबलची क्रिम्पिंग करणार आहोत, ज्यामध्ये मी केबलच्या वरची आउटर शील्ड काढते। आता आपल्याला इथे 8 वायर्स दिसतील, यामध्ये ज्या वायर्सला आपल्याला क्रिम्प करायचं आहे RJ45 कनेक्टरमध्ये। सर्वात आधी हे सर्व वायर्स आपण ट्विस्ट जे केलेले आहेत त्याला आपण स्ट्रेट करू। स्ट्रेट केल्यानंतर सर्व स्ट्रेट केलेले आहेत। आता कधी पण क्रिम्पिंग करताना या वायर्सची एक सिक्वेन्स दिलेली असते, जे RJ45 मध्ये आपण कनेक्ट करतो त्या वायर्सची सिक्वेन्स अशी आहे। सर्वात आधी असतो व्हाईट ग्रीन केबल वायर, त्यानंतर सेकंड वायर आपण कनेक्ट करतो तो असतो ग्रीन, त्यानंतर आपण कनेक्ट करतो व्हाईट ऑरेंज केबल, त्यानंतर असतो ब्लू नंतर असतो व्हाईट आणि ब्लू, त्यानंतर असतो ऑरेंज नंतर व्हाईट ब्राउन आणि लास्ट मध्ये असतो ब्राउन कलर। सेम डायमेन्शन्स मध्ये हे कट करायचं आहे आपल्याला। ही पिन आहे RJ45 पिन, यामध्ये आपल्याला आता हे केबल्स टाकायचे आहेत। हे केबल्स यामध्ये टाकल्यानंतर आपण क्रिम्पिंग टूल घेऊ आणि या पिनला क्रिम्प करणार आहोत। हे केबल्स आपण या कनेक्टरमध्ये टाकल्यात। आता हे कनेक्टर आपण क्रिम्पिंग टूलमध्ये टाकतोय। जेव्हापर्यंत असा आवाज येते तेव्हापर्यंत हे आपल्याला प्रेस करायचं आहे आणि आपलं क्रिम्पिंग झालेलं आहे।
हा आपला इथरनेट केबल तयार झालेला आहे. आता आपण जेव्हा कुठे पण लॅन कनेक्शन किंवा करायचं असेल, इथरनेट कनेक्शन करायचं असेल तर आपण हा केबल यूज करू शकतो.